नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आमच्या आगरी कोळी लोकांच्या लग्नात मटणासोबत हे मटण वडे खाल्ले नसतील तर तुम्ही हळदीचा खरा आस्वादच घेतला नाही समजायचा। त्यासाठी आज मी तुमच्यासाठी आगरी पद्धतीचे हळदी स्पेशल घरच्याच अवेलेबल असलेल्या पिठाचे झटपट असे मटण वडे कसे बनवायचे हे दाखवणार आहे। तर सगळ्यात आधी मी इकडे उडदाची डाळ घेतलेली आहे। ही आपण 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहोत। धुवून झाल्यावर ही आपण 1 ते 2 तास पाण्यात भिजत ठेवायची। आता ही आपण मिक्सर मध्ये छान पातळ वाटून घेणार आहोत। खूप जास्त पाणी घालून वाटू नका। ही बघा तयार आहे, अशी पातळ वाटून घ्यायची आहे की नाही, असं पातळ टेक्स्चर पाहिजे। आता अजून आपल्याला मेथी पावडर, धणेपूड, बडीशेप पावडर, जिरेपूड, बेसन, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, उडदाच्या डाळीची पेस्ट, तसेच गूळ आणि मीठ घेतलेले आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहे। एका टोपात मी पाणी उकळून घेते। त्यात गुळाचे तुकडे घालून विरघळून घ्यायचे। गुळ विरघळल्यानंतर त्यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे वडे बाहेरून खुसखुशीत व आतून सॉफ्ट होतात। आता बडीशेप पावडर, धणेपूड, जिरेपूड, तसेच थोडीशी मेथीची पावडर व मीठ घालूया। लगेचच उडदाच्या डाळीची पेस्ट देखील घालून मिक्स करूयात। तसेच सर्व पीठ घालून चांगली उकळी घेऊन खोय घ्यायची व गॅस बंद करायचा। ही बघा अशी वड्याची खोय तयार आहे। आता 5 मिनिटं असं झाकण ठेवून, म्हणजे पीठ वाफेवरून मऊ होईल। परातीत मी वड्याची खोय काढून घेतलेली आहे। पीठ थोडं गरम असतानाच मळून घ्यायचं। थंड झाल्यावर मळलं तर वडे कडक होऊ शकतात, तसेच तळताना फुटण्याची शक्यता असते। त्यामुळे चिकट असे मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं। थोडं थोडं पाणी घालून चिकट असं पीठ छान कोणतीही गुठळी न राहता मळून घ्यायचं। वडे बनवण्यासाठी असा छोटा गोळा घेऊन हाताला थोडं पाणी लावायचं आणि मळून गोल गोल असं फिरवायचं। नंतर हाताच्या तळव्याने असं चपटं थापायचं। जास्त जाडही ठेवू नका व जास्त पातळही थापू नका, आणि मध्यभागी असा गोल करायचा। बाजूच्या कडा देखील पाणी लावून काढून घ्यायच्या। वडा झाला की थोडं वरून पाणी लावायचं, म्हणजे बाकीची वडे होईपर्यंत वडे कडक होणार नाहीत। अशाच प्रकारे बाकीचे वडे बनवून घेऊयात।
प्रत्येक वेळी थोडं पीठ मळून घेऊन व थोडंसं असं पाणी लावूनच ठेवायचे. असा मध्ये बोटाने होल करायचा म्हणजे वडा तळताना आतून कच्चा राहणार नाही. वडे बनवून तयार आहेत. आता तळून घेऊयात. त्यासाठी एका कढईत मी तेल गरम करून ठेवलेले आहे. तेल गरम झालं की नाही हे पिठाचा थोडासा गोळा टाकून चेक करायचा. गोळा लगेचच वर आला म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. मग एक एक करून असं अलगद तेलात वडे सोडायचे. गॅसची फ्लेम मीडियम ते मोठीच ठेवायची म्हणजे वड्यात तेलही जास्त राहणार नाही आणि वडा आतून व बाहेरून चांगला तळला जाईल. दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. चार ते 5 मिनिटात हे दोन्ही बाजूनी तळून झाले की चांगलं तेल निथळून काढून घ्यायचे. अशाच प्रकारे बाकीचे वडे पण आपण तळून घेणार आहोत. आहे की नाही ही सोपी पद्धत? मस्तच रंग आलाय. हे बघा, वडे तुम्ही चिकन, मटण, रस्सा कशासोबतही खाऊ शकता. चवीला मस्त असे झटपट मटण वडे तसेच भोकाचे वडे तयार आहेत. तुम्हाला मटण रस्स्याची रेसिपी बघायची असेल तर मी व्हिडिओच्या शेवटी लावलेली आहे. तसेच तुम्ही पण बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.